राम राम मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे हायकर इनवॉय. आणि सध्या रात्रीचे वाजतायत आता एक्झॅक्टली 3, तुम्ही बघू शकता 3 वाजतायत. आणि मी आता आलो आहे कोकण रेल्वेचं एक स्थानक आहे, जे माझं गाव आहे, ज्याचं नाव आहे वैभववाडी रोड स्टेशन. तर इथून मी वैभववाडी रोड स्टेशनवरून मी आता निघालो आहे आपलं गणपती वगैरे करून गोव्याला. तर गोव्याला जाऊन तिथे एक दिवसाची टूर करत आहे, तर तुम्हाला मी येणार आहे दाखवतो. तर सध्या मी 3G ट्रेनची तिकीट बुक केली आहे, कन्फर्म तिकीट, कारण की ज्यांच्याकडे कन्फर्म तिकीट असतात त्यांनाच एंट्री आहे, पण माझ्या व्यतिरिक्त इथे कोणच नाही आहे. तुम्ही बघू शकता माझ्या व्यतिरिक्त इथे कोणच नाही आहे. तर हां, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी जी तिकीट बुक केली आहे ती बुक केली आहे रत्नागिरीवरून मडगावला जाण्यासाठी. एक पॅसेंजर ट्रेन आहे, ती सुटते मला वाटतं एकदम सकाळी, म्हणजे रात्री 1:40 रत्नागिरीवरून, आणि ती वैभववाडीला 3:02 दरम्यान येते. तर आता 3 तर वाजलेले आहेत, अजून ट्रेन आली नाही आहे, कदाचित 3:15-3:20 येईल. तर मी ती ट्रेन पकडून जाणार आहे थिवीमला, थिवीमवरून मग पुढची जर्नी. तर तुम्हाला मी ह्याच्यामध्ये दाखवेनच, तर तुम्ही बघाल. पण गाडी क्रॉस होते आहे ती आहे योगनगरी ऋषिकेश सुपरफास्ट एक्सप्रेस स्पेशलवाली, ती वैभववाडी स्थानकातून क्रॉस होत आहे. तुम्हाला मी दाखवतो. तर फायनली आता आपली गाडी येत आहे, जी रत्नागिरीवरून मडगावला जाण्यासाठी पॅसेंजर असते ती. आणि माझ्या डोळ्यावरून तुम्हाला वाटत असेल, आणि टायमिंग किती झाला ते पण तुम्हाला सांगतो, डोळ्यावरून तुम्हाला वाटत असेल की असं बोलतात की 4:00 नंतर आपल्याला साखर झोप लागते, तशीच मला आता साखर झोप लागलेली आहे, म्हणजे मला आता डोळे माझे पेंगत आलेले आहेत आणि वाजलेले आहेत बघा बरोबर 3:56. आणि 3:05 टायमिंग होता, 3:56, जवळपास 1 तास गाडी लेट आहे. आणि गाडी ही आलेली आहे आपल्या ह्याला स्टेशनला, तुम्ही बघू शकता. आणि मला माझा जो गाडीचा जो कोच आहे माझा, तो आहे D1 आणि सीट नंबर आहे 44. तर अनाऊन्समेंट तर झाली नाही आहे, बघूया आता, कारण की अख्ख्या पूर्ण प्लॅटफॉर्मवरती तुम्हाला बघायला गेलं तर फक्त मीच आहे आणि जे त्यांचे जे गार्ड्स असतात दाखवणारे ते आहे. आणि ही आली आहे गाडी आपली. D13 म्हणजे माझा जो येणार आहे तो येणार आहे त्या साईडचा डब्बा, आणि डब्याचा सर्व पूर्ण बंद आहे. D9 आहे, D8, D7, 6, पूर्णच्या पूर्ण डब्बा खाली आहे माझ्या मते, पण जागा नाही आहे. एक डोर तरी खाली भेटला मला. हा आहे D4 मध्ये चढूया. पूर्णच्या पूर्ण तुम्ही बघाल डब्बा पूर्ण खाली आहे, पूर्णच्या पूर्ण डब्बा खाली आहे. हा D4 आहे. तर आपल्याला जायचं आहे D1 कुठे पण बसलो तरी चालेल, कारण की असं काही नाही आहे,
इथून जाऊ शकतो नाही जाऊ शकत डी फोरला जाण्यासाठी रस्ता बंद. आता मला D1 मध्ये जायचं आहे. गाडी तर सुटलेली आहे, जाऊ शकत नाही D1ला. D4मधूनच आपण जाऊया, बघूया गाडीमध्ये कोण आहे. पूर्णच्या पूर्ण बघा, पूर्णच्या पूर्ण खाली डब्बा आहे, कोणच नाही याच्यामध्ये. एकदम म्हणजे पूर्ण डब्यामध्ये मी आहे. मला म्हणजे थोडं नवीन वाटतंय की रेल्वेचा डब्बा हा खाली आणि आपण टाटा करत आहोत या गाडीसाठी. तर फायनली मी आता कुठेतरी बसून घेतो. चार्जिंग पॉईंट्स पण आहेत. माझा नंबर होता D1ला. D1 कोच होता आणि D1 कोच, परंतु D1 मागे आला, पूर्ण मागे आला. मी मध्ये होतो कारण की अनाऊन्समेंट झाली नव्हती. तर आता बसून घेतो आणि आता ही पूर्ण गाडी जी आहे आपली ट्रेन ती वैबॉडी स्थानक सोडत आहे. मी हा दरवाजा लावून घेतो. तर मित्रांनो नमस्कार पुन्हा एकदा. तर मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आता ज्या ट्रेनमध्ये चढलो आहे ना त्याच्या ह्याच्यामध्ये जवळपास मला वाटतं ह्या पूर्ण ट्रेनमध्येच कदाचित मी एकच असा पॅसेंजर आहे जो मी ट्रॅव्हल करतो आहे गोव्याला, म्हणजे थिबीमला, असं मला तरी वाटतं. कारण की पूर्ण मी डब्बा बघितला, पूर्ण A to Z सगळे डब्बे होते ना जे आपण बघितले. मला वाटतं D14 असे डब्बे होते सिटिंगचे. ते पूर्णच्या पूर्ण डब्बे, पूर्णच्या पूर्ण कोच, खाली एक पण मला त्याच्यामध्ये आज मला माणूस दिसला नाही एक पण. हे माझं म्हणायचं, मी जेव्हापासून जे व्लॉगिंग चालू केलो आहे त्याच्यामधला हा सर्वात माझा म्हणजे पहिला एक्सपिरियन्स आहे की म्हणजे एवढ्या करोडच्या ट्रेनमधून फक्त मी एकटा ट्रॅव्हल करत आहे. थोडं वेगळं फिलिंग वाटतं, पण चांगलं आहे. पण थोडी भीती पण वाटते, परंतु काही नाही, भीती म्हणजे कोणच नाही. जर साध्या माणसाला एक, मला स्वतःला डोर ओपन नाही झाला, एक हा डोर ओपन होता म्हणून मला नशीब मला आतमध्ये घुसायला भेटलं. कारण की जशी ट्रेन थांबली तशीच त्या गार्डने हिरवं कंदील दाखवलं. थोडं म्हणजे एक मिनिट मला वाटतं 10-15 सेकंड थांबली असेल कदाचित. सर आता मी एन्जॉय करतो आहे, रात्रीचं काय बघायला मिळणार तर नाही आहे, तुमच्याशी बोलतो आहे. तर मी आता माझ्या मोबाईल वगैरे सगळे चार्जिंग करून घेतो. चार्जिंग पॉईंट्स तिथे पण आहे, इथे पण आहे, कदाचित तो चालू आहे कारण तिथे मला लाईट दिसते आहे. चला तर मी तुम्हाला आता डायरेक्ट भेटतो. हा थोडा उजेड होऊ द्या, आपण तुम्हाला भेटूया. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. माझा चेहरा बघा कसा झाला, एकदम बेकार झाला आहे. हां तर आता मी साखर झोपेतून उठलो आणि आता टायमिंग होत आहे 6:11 आणि आता आपण जवळपास पोचलो आहोत पेडणे, म्हणजे महाराष्ट्र बॉर्डर आहे ती आपण क्रॉस केलेली आहे आणि आता आपण गोवा, एक गोवा राज्यात पोचलेलो आहोत. तर ही आहे पेडणे. आता ह्याच्या पुढचं जे स्टेशन आहे ते आहे थिवीम. तर तिथे आपण थिवीमला उतरून, मी तिथे थिवीमला म्हणजे जवळजवळपास 6:30 थिवीमला पोहोचेल असा अंदाज आहे. तर थिवीमला उतरून तिकडून मी बस भेटेल काय किंवा कुठला ट्रान्सपोर्ट असेल त्या हिशोबाने जावं लागेल. तस मला माझी झोप तर काही पूर्ण झाली नाही, मला तिकडे हॉटेलवरती जाऊनच झोपावं लागेल आणि गोव्याचा नजारा बघा. पूर्ण धुकं साठलेलं आहे, पूर्ण धुकं. अतिशय थंडी होती, खूप वारा येत होता.
डब्यामध्ये अजूनपर्यंत तरी पण एक पण माणूस चढला नव्हता, एक पण माणूस अजूनपर्यंत मी जायपर्यंत आत्ता पोचेपर्यंत अजूनपर्यंत एक पण माणूस चढलेला नाही आहे त्याच्यामध्ये. तर आता आपण डायरेक्ट थिवीमला भेटूया. तर आपण पोचलो आहोत आत्ता फायनली थिवीमला. तर आता आपण फायनली थिवीमला पोचलो आहोत. आता गाडी लागते प्लॅटफॉर्मवरती, तुम्ही बघू शकता. मी एकदम मस्त पूर्ण तयारी करून झालेलो, एकदम बॅग वगैरे टाकून. झोप तर माझी बाकी आहे, डोळ्यावर झोप दिसतंय तुम्हाला. हे बघा थिवी. थिवीमला उतरलो आणि आता जातो आहे इथून मला बस पकडायची. आता पहिलं आता आपण या स्टेशनमधून बाहेर पडूया. बघा एवढी लांब ट्रेन आहे, एक पण कोणी उतरला नाही आहे. दिसतंय तुम्हाला कोणी एक पण नाही, फक्त ड्रायव्हर गार्ड, हे गार्ड आणि फक्त मीच आहे. तर आता मी निघतोय. आज तुम्हाला खरं सांगू तर माझा एकदम चांगला एक्सपिरियन्स झालेला आहे. एकदम म्हणजे पूर्ण ट्रेन भरलेली नव्हती, फक्त अख्ख्या ट्रेनमध्ये आम्ही 3 जण होतो. चालवणारे ड्रायव्हर एक, मी पॅसेंजर एक आणि गार्ड. आणि अशा प्रकारे मी ट्रॅव्हल केला माझ्या गावावरून वैभववाडीपासून थिवीमला. तर आता प्लॅटफॉर्मवरती 1-2 जण दिसत आहेत. आता इथून मला क्रॉस करून मला त्या साईडला जायचं. तर खूप एक्सपिरियन्स, मला झोप पण नाही भेटली आहे आणि एवढी थंडी आहे की काय बोलणं, पाऊस लागतो मध्येच लागतो आहे. हे आहे मुंबईला जाण्याचा रस्ता, मडगावला गेला. तर सकाळचे 6:30 झाले असतील माझ्या अंदाजेप्रमाणे, 6:30 वाजून 27 मिनिटं झालेली आहेत. आणि इथून आता बाहेर पडूया. आता बघूया इथे कोविडचं काय रूल्स आहेत. वॅक्सिन तर घेतलेली आहे मी 2, सर्टिफिकेट दाखवावं लागेल काही मला माहीत नाही. तर बघूया. हा आहे पूर्ण थिवीम स्टेशन बाहेरचा. इथे पूर्ण टॅक्सी स्टँड आहे, तुम्हाला इथून प्रीपेड टॅक्सी पण भेटेल त्या साईडला. आणि तुम्हाला जर बसची गरज असेल, बस जायचं, तर तुम्हाला बाहेरून जावं लागेल ह्या रोडने. तर मी पण बस पकडण्यासाठी बाहेर जात आहे. इथे टॅक्सीचे भाडे जास्त असतात. तर तुमचा बजेट जर मोठा असेल तर तुम्ही टॅक्सी, प्रीपेड टॅक्सी घेऊन तुम्ही कुठे मडगाव किंवा कलंगूट किंवा बागाला तुम्ही जाऊ शकता. तर आता मी बस पकडायला जातो इकडे.